माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजींनी एक आवाहन केलेलं आहे आणि त्यानुसार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा आम्हाला सगळ्यांना आदेश दिलेले आहेत की देशासाठी एकता जे स्वच्छता अभियान येत्या 1 तारखेला जे मोदी साहेबांच्या आव्हानानुसार एक स्वच्छता मोहीम संपूर्ण देशामध्ये जी राबवली जाणार आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने आज आम्ही आयुक्त साहेबांना सर्व नगरसेवकांसह भेटलेलो आहोत आणि ठाण्यामध्ये हे 100% यशस्वी करण्याच्या दृष्टीने आणि जो मूळ हेतू आहे तो साध्य करण्याच्या दृष्टीने आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. महानगरपालिका आणि आम्ही अशा संयुक्त विद्यमाने विविध संस्था या ठिकाणी कुठलाही पक्षभेद न करता एक देशासाठी अभियान राबवण्याच्या दृष्टीने आज बैठक कशा पद्धतीने अंमलबजावणी करण्याची झालेली आहे. माझं गाव सुधारलं तर माझं शहर सुधारणार आहे, शहर सुधारलं तर माझं राज्य सुधारणार आहे आणि राज्य सुधारलं तर माझा देश सुधारणार आहे. त्या दृष्टीने पाऊल टाकलेलं आहे आम्ही आणि त्या मोहिमेमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होत आहोत. नाही, स्वच्छतेच्या दृष्टीने नगरसेवकांची माजी नगरसेवकांची आज बैठक होती आणि छोट्या मोठ्या स्वच्छतेच्या दृष्टीने चर्चा या ठिकाणी झाल्या. एकमेकांच्या आचार विचारांची आदान प्रदान त्या ठिकाणी होती, त्या दृष्टीने आज चर्चा झाल्या. नाही, डम्पिंगची समस्या नाही भेडसावत आहे, आपण त्याच्यावरती उपाय योजतो आणि व्यवस्थितरित्या डम्पिंग आता होत आहे. कुठेही कचऱ्याचे ढीग साचले जात नाही आहेत. भांडारली आता या ठिकाणी डम्पिंग सुरू आहे आणि थोड्याच दिवसात आमचा प्रोजेक्ट सुरू होतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे आवाहन केलेलं आहे, 1 तास सगळ्यांनी आपल्या देशाच्या स्वच्छतेसाठी द्यायचं आहे, त्यानुसार एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे. त्या मोहिमेमध्ये आपल्या देशासाठी आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी होऊया आणि आपल्या आयुष्यातला 1 तास रविवारी आपण देशाच्या स्वच्छतेसाठी आपण देऊया. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.